महाबळेश्वर सैलाची कादंबरी तांडवाच्या मंगळारा प्रकाशन जालें. महाबळेश्वराची समाज मनाची तांक घेवन गोंय घडोवपाची विनवणी विष्णू सुर्यावागान लोकांकडेन केली. सामाजिक विशयांचेर आधारीत ह्या कादंबरीची सगळ्याच उलोवप्यांनी तोखणाय केली. आजचा गोवा कसा आहे याची बरीच आणि तो असा का झाला याची बरीचशी उत्तरं त्या कादंबरीतून आपल्याला सापडतात. ज्या एका स्थितप्रज्ञतेच्या भावनेमधून त्यांनी या कादंबरीची निर्मिती केली ती स्थितप्रज्ञता हीच मुळी गोव्याच्या सामाजिक समरसतेचा उद्याचा कणा असणार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. उद्याचा गोवा जर आपल्याला वाचवायचा असेल, जगवायचा असेल आणि पुन्हा नव्यानं घडवायचा असेल तर अगदी याच्या खोल मुळाशी जाऊन अंतर्यामी बुडी घेऊन जे काही शोधण्याची जी ताकद आहे त्यांची लेखक म्हणून ती ताकद गोव्याच्या समाज मनाने उचलली पाहिजे असं मला वाटतं. तर कादंबरी फॉर्मचा मानवी जीवनाची गुंतागुंत टिपणार असा आहे आणि महाबळेश्वर सैल यांनी ही कादंबरी लिहिली. त्यांचं विशेष अभिनंदन यासाठी करतो मी आणि माझगावकरांनी सुद्धा माझं यासाठी लगेच ऐकून घेतलं. मी त्यांना म्हणालो की धर्मांतर हा स्फोटक विषय या लेखकानं मांडलेला आहे, पण तो कुठल्याही जातीच्या वा धर्माच्या फॉर किंवा अगेन्स्ट बाजूने किंवा विरुद्ध बोलत नाही. तर या सगळ्या वादळात तांडवात मानवता जी अश्रू ढाळते तिचे उष्ण आसव टिपण्याचा हा लेखक प्रयत्न करतोय आणि हे मला त्या दृष्टीने महत्वाचं वाटतं. आयतारा कोयंबतूर जाल्ली वॉक्सवॅगन पोलो कप रेस डोनावन वाज जिखलो. हे ताचे पयलें जैत. नॅशनल सलून कार रेसिंगाच्या दुसऱ्या सिजनांतल्या ह्या जैताचेर वाज सामको उमेदीन आसा. दुसऱ्या रावंडात ताणें दाखयल्ल्या कामगिरीचेर तो 12वे सुवातेवेल्यान 7वे सुवातेर पावलो, जाल्यार औदुंबर हेदे 5वे सुवातेर आसा. फुडल्या 3 सप्तकां भितर मद्रास रेस ट्रॅकाचेर फुडलो रावंड जावपाचो आसा. How does that feel, that transition phase from being a complete rookie last year to being at the top of the podium this year? This year, the thing is, last year was a complete learning phase for me. Last year was my first season of any kind of racing, and I learned a lot. And this year I'm more composed. What you have managed to sort of negate, which was happening wrong last year? It's all about calming yourself down, first of all. Last year I was very excited about being in the racing field, but you have to calm yourself down. Plus, you need experience. What are your realistic chances that you've set? Because obviously you must be thinking what could happen at the end of the season. Definitely, I would want to be there every time, but it is difficult. It is very difficult because racing conditions, you never know what is going to happen in a race. That you would cut your hair if you get onto the podium. You've already cut your hair for this season. How much are you going to cut it more? I'm going to shave my head, I think. But it's all, racing is all teamwork. You have to have a good rapport with your mechanics, so that you can explain to them what you need to do. Last year, I had the backing of Mr. Andrew Dice from the Miles High group and Carl Vaz from the Karma group and the SAG. This year I'm working on it, but I still thank the Miles High group and Karma group for supporting me.
तुमकां ह्यो खबरो चुकले आसत जाल्यार आमच्या www.prudentmedia.in वेबसायट वा ट्विटर अकाउंट प्रुडंट गोवा वा www.facebook.com/prudentmedia हे फेसबूक अकाउंटाचेर मेळटल्यो. इतल्यान हे खबराचित्र हांगा सोंपता. पळयत रावात प्रुडंट मिडिया. नमस्कार.